फाटल्या 22 वर्सां सावन अखिल गोवा मराठा क्षत्रिय समाज ही तालुका पावंड्यावेली स्पर्धा पणजे महालक्ष्मीच्या देवळान घडोवन हाडटा। हातून 12 पंगड निवडप जाता। गोवा क्षत्रिय समाजान राज्य पावंड्यार आयोजित केल्ल्या 22व्या भजन स्पर्धेचे उक्तावण उपसभापती विष्णू वाघ हांच्या हस्तुकी जाले। पुर्वजान दिल्ली परंपरा तरणाटे पिळगेन जपपाची गरज आसा अशें ह्या वेळार उपसभापती विष्णू वाघ हांणी सांगला। आरडीसो खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। गोवा क्षत्रिय तालुका समाजातर्फे आयोजित केलेल्या आजच्या या अखिल गोवा निमंत्रित भजनी स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला उपस्थित राहताना मला अतिशय आनंद होत आहे। स्पर्धेच्या आयोजकांना मी शुभेच्छा देतो। महालक्ष्मी मंदिराचा इतिहास हा फार जुना आहे। महालक्ष्मी ही केवळ आमच्या या पणजी शहराचीच नव्हे तर संपूर्ण गोमंत भूमीची आशीर्वाददात्री अशी देवता आहे आणि तिला नमन केल्याशिवाय कोणीच पुढे पाऊल घालत नाही। पहिली हाक महालक्ष्मीला मारूनच आपली सारी शुभकार्य होतात। गेल्या जवळजवळ 117 वर्षापासून सप्ताहाची ही परंपरा तालुकर समाजाने कायम राखली हे मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याबद्दल आपल्या सर्वांचं आणि पूर्वसुरींचंही मी अभिनंदन करतो, कृतज्ञतापूर्वक त्यांचं स्मरण करतो की आपल्या पूर्वजांनी दिलेला हा वारसा आपण सांभाळला पाहिजे। तालुकर समाजाने 117 वर्षाची परंपरा राखली, त्याचबरोबर ही भजन स्पर्धा ही अव्याहतपणे गेली अनेक वर्षे चालू आहे। याच्या पुढेही महालक्ष्मीची शब्दांच्या फुलांनी केलेली ही पूजा अशीच चालू राहावी अशी मी प्रार्थना करतो। ही तालुका समाजाची ही स्पर्धा गेल्या 22 वर्षापासून सुरू आसा आणि ह्या भजनी स्पर्धेत आम्ही एकूण जे स्पर्धक असता त्यांची लॉटरी काढून आम्ही त्यांची निवड करता। आम्ही सगळे पेपराचे जाहिरात दिता की आम्ही पथकां घेता म्हणून आणि तितून आम्ही 12 पथकां निवडटा। त्यो कितें लॉटरी काढूनच हे करता, म्हणजे अशें जायना की कोणाकूच बाबा हितून हांगा स्थान ना अशें ना। जे देवीक जे हांगा जे पसंत आहा ते हांगासर स्पर्धेक आमच्या भाग घेता आणि तशेंच आमी सकाळच्या सत्रांत दिंडीचो कार्यक्रम सादर करतात। तितून एक महिलाची दिंडी पथक आसता आणि एक जेंट्सांचें पथक आसता आणि ही स्पर्धा 3 वरांचेर 3:30 सुरू जातली आणि साधारण रातचे 11:30-12 पर्यंत हांगा सोंपता मागीर।